तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। खाली उतर रत्नागिरी नजीक मिरजोळे MIDC येथे रस्त्यावर गोवंशाचं शीर सापडल्यानंतर एकच खळबळ उडाली होती। संबंधितांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी करत माजी खासदार निलेश राणे यांनी कायदा हातात घेण्याचा इशारा दिला होता। जिल्हाभरात त्याचे पडसाद उमटले। अखेर सकल हिंदू समाजाच्या मोर्चाची हाक दिली। मारुती मंदिर येथून पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं। माजी खासदार निलेश राणे यांनी हिंदू समाजाने मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं। त्यानुसार मुसळधार पावसात निघालेल्या या मोर्चात हजारोंच्या संख्येने सकल हिंदू समाज रस्त्यावरती उतरला। पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर मोर्चेकऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं। भर पावसात हे आंदोलन सुरू होतं। दोषींवरती जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत इथून हलणार नसल्याचा इशारा यावेळी निलेश राणे यांनी दिला। तसंच यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्याचा इशारा राणे यांनी दिला। जरा साईड साहेब ऐका सगळ्यांनी तुम्ही इथं बसता आपल्या भागात कोणी आंदोलन त्या बसताबद्दल नाही आरोपीला आपण परंतु तोपर्यंत काही कोर्टाची ऑर्डर होत नव्हती त्यांना होती आता आरोपीची कोर्टाने 3 दिवस पोलीस कस्टडी निर्माण मंजूर केली। आपण पोलीस प्रशासनाला 3 दिवसाची मुदत दिली आहे। जे काही अड्डे आहेत त्या भडव्यांचे ते उद्ध्वस्तच केलं पाहिजे। 3 दिवसानंतर आपला हिंदू समाज जेव्हा आवाज देईल जर हे लोकांनी पुढे काही कारवाई केली नाही तर बंदोबस्त आपण सगळ्यांनी
जणांनी आपल्याला घाबरवायचा प्रयत्न केला तरी तुम्ही सगळे मर्दांची औलाद जशी एकजूट दाखवली कधी समाजाने हाक मारली येणाऱ्या काही दिवसांमध्ये ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आपल्याला जमावं लागेल. लक्षात ठेवा हा लढा शेवटचा नाहीये. हा लढा शेवटचा नाही. ही सुरुवात आहे. लक्षात ठेवा. आज आपण जी मागणी केली आहे पोलिसांकडे त्या मागणीचा पाठपुरावा फॉलोअप आम्ही स्वतः करणार. सोबत आहात तरच हे सगळं शक्य आहे. आणि तुम्ही आज रत्नागिरी नाही अख्ख्या महाराष्ट्राला दाखवलात की रत्नागिरीचा हिंदू समाज हा जिवंत आहे. हा रत्नागिरीचा हिंदू समाज कोणाच्या बापाला घाबरत नाही. लढा सुरू झालेला आहे. ज्यांनी डोकं बाहेर काढलंय ज्यांनी हिंदू समाजाला डिवचायचा प्रयत्न केलाय आता हिंदू समाज त्यांना सोडणार नाही. हा इशारा होता एवढा लक्षात ठेवा. आपण जसे आलात जागरूक राहिलात असे जागरूक राहा. येणारा काळ परत आपल्याला समाज बोलावणारे. लक्षात ठेवा ही लढाई आता सुरू झालेली आहे संपलेली नाही. आपण सगळे ताकदीने आलात. अशीच ताकद अख्ख्या महाराष्ट्रात जरी उभी करावी लागली तरी आपण सगळ्यांनी उभी करायची म्हणजे करायची. आपण सगळ्यांनी सुखरूप जावं. जर पोलीस प्रशासनाने आपल्या कोणाला जरी त्रास द्यायचा प्रयत्न केला तुमच्या प्रत्येकाकडे निलेश राणेचा नंबर आहे. फोन करायचा. दडपणाखाली राहायचं नाही म्हणजे नाही एवढं फक्त आवाहन करतो. आपण सगळे आलात आपले आभार मानतो. हा लढा असाच सुरू राहील असं जाहीर करतो आणि इथं थांबतो. जय हिंद.